नमस्कार मंडळी. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा सर्वांना. श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, टायटलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आहे शॉपिंगचा व्हिडिओ. आपण भरपूर ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे. लवकरच दिवाळी येते आहेत, काही वस्तू दिवाळीच्या आहेत. तर बऱ्याच गोष्टी माझ्या किचन टॉपला ऑर्गनायझर करण्यासाठी बऱ्याच दिवसांपासून पेंडिंग होत्या, त्या आहेत. आणि ह्या वस्तू घेताना काही गोष्टी मला भरपूर रिझनेबल देखील पडल्या, त्या देखील मी घेतलेल्या आहेत. तर चला पटकन आता वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. आणि वस्तू खूप महत्त्वपूर्ण आहेत, आपल्या गृहिणींना रोजच्या दैनंदिनीमध्ये उपयोगी येणाऱ्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी, सुरुवात करूया आपल्या दिवाळीच्या वस्तूपासून. दिवाळी म्हणजे रोषणाई, दिवाळी म्हणजे आनंद, दिवाळी म्हणजे उत्सव. तर दिवाळीची खरेदी दिव्यांशिवाय अपूर्ण आहे. तर आपली सुरुवात होते आहे दिवाळीच्या दिव्यापासून. तर हे दिवे आहेत कवड्यांचे दिवे. ह्यामध्ये आपल्याला खूप सुंदर सुंदर कलर अवेलेबल आहेत. आणि त्यातलं जर मेन संपलं, म्हणजे त्यातली ती पणती संपली, तर आपण त्यामध्ये दुसरी देखील ठेवू शकतो. आणि इतके सुंदर आहेत दिवे की आपण कोणतीही पूजा वगैरे जरी मांडली तर तिथे देखील लावू शकतो, किंवा हॉलमध्ये डायनिंग टेबलवर देखील ह्याचं डेकोरेशन अतिशय सुंदर प्रकारे करू शकतो. आणि खूप रिझनेबल रेटमध्ये हे दिवे मिळालेले आहेत शॉप्सीवरती. त्यामुळे जर तुम्हाला हवे असतील तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये ह्याची लिंक नक्की देते, तिथे जाऊन तुम्ही चेक करा. खूप छान. आणि ह्याच्यामध्ये 2चे 4चे 6चे असे सेट देखील अवेलेबल आहेत. त्यानंतर पुढची वस्तू आहे ती देखील आहे दिवाळीसाठीचीच. माझे जे सिक्युरिटी डोअर आहेत, म्हणजे मेन सिक्युरिटी डोअर, तर त्यासाठी मी हे 2 एकसारखे तोरण मागवले. भरपूर मोठे डोअर आहेत, त्यामुळं एक इनफ होत नव्हतं. त्यासाठी मी अगदी मेजरमेंट घेतलं आणि किती आपल्याला अवेलेबल होते ते पाहिलं ऑनलाईन, आणि त्या पद्धतीने 2 मागवले. अगदी परफेक्ट मेजरमेंट घेतल्याप्रमाणे माझे हे तोरणं आलेले आहेत. आणि हे अगदी वॉशेबल आहेत आणि खूप चीप, म्हणजे अगदी रिझनेबल रेटमध्ये हे मला मिळाले. त्यामुळे मी 2 घेतलेले आहेत. त्यानंतर पुढची वस्तू आहे ते आहे एक फ्रीजचं ऑर्गनायझर. हे मला अतिशय आवडलं आणि हे खूप रिझनेबलमध्ये देखील मला पडलं, अगदी कमीत कमी किमतीमध्ये पडलं. आणि हे आपण डेली आपल्या यूजमध्ये येऊ शकतं. आपण फ्रीजमध्ये बऱ्याचशा गोष्टी रोज लागणाऱ्या ठेवतो. लसूण, आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर किंवा एखादं वाटण. हे जर आपण एकाच कंटेनरमध्ये ठेवलं की आपल्याला अगदी हाताशी सगळ्या गोष्टी सापडतात. त्यामुळे मी हे कंटेनर घेतलेलं आहे. आणि हे अगदी वॉशेबल, व्यवस्थित वॉश करता येतं. याची क्वालिटी देखील चांगली आलेली आहे. आणि हे अगदी छान, दिसायलाही छान दिसतं. फ्रीज आपला ऑर्गनाइज दिसतो. त्यामुळे मी एक हे कंटेनर मागवलेलं आहे. आणि ह्याचं रेट देखील मला खूप छान पडले. त्यामुळे आपण शॉप्सीवरून हे ऑर्डर करू शकतो. जर तुम्हाला हवं असेल तर मी त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देते, तिथे जाऊन तुम्ही चेक करा. अगदी छान किमती आहेत. सध्या दिवाळी दसऱ्यांमुळे सेलसुद्धा चालू आहे, त्यामुळे बऱ्याचशा किमती वस्तूंच्या ऑनलाईन कमी झालेल्या आहेत. आणि अशा ह्या वस्तू आपण मागवल्या की बऱ्यापैकी आपली पैशांची बचत होते आणि आपल्याला घरपोच ह्या वस्तू मिळतात. त्यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे आपल्या महिलांची खूप जिव्हाळ्याची, की दिवसभरातून आपण खूप वेळेस हाताळतो अशी वस्तू, ते म्हणजे चहा साखरेचे कंटेनर. तर माझ्याकडे सध्या स्टीलचे आहेत कंटेनर. मी पण स्टीलचेच घ्यायचे असं माझं ठरत होतं, किंवा काचेचे घेतले तर काचेमध्ये डेलीमध्ये थोडंसं हाताळताना प्रॉब्लेम होऊ शकतो. आपण नसताना घरामध्ये आणखीन कोणी आपलं किचन हँडल करत असेल त्यावेळी, म्हणून मी स्टीलचेच शोधत होते. तर मला हे स्टीलचे दिसले, पण हे आहेत कोटिंगचे, म्हणजे थोडंसं फॅन्सी लुक आपण म्हणतो ना किचनला देण्यासाठी. मी सध्या आता किचन काउंटरटॉप ऑर्गनाईज करण्याचा प्रयत्न करते आहे. त्या अनुषंगानेच मी काही वस्तू मागवल्यात. तर त्यामध्ये ही खूप महत्त्वाची वस्तू आहे. आणि माझ्या किचनचा जो कलर आहे आजूबाजूचा स्टाईल्सचा वगैरे, तर त्या कलरशी थोडंसं मिळतं जुळतं फॅन्सी लुक देणारे हे कंटेनर होते. आणि त्याला एअरटाईट असं रब्बर देखील आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये एअर वगैरे जाऊन त्यातली वस्तू खराब होऊ नये म्हणून. आणि कोटिंग अतिशय सुंदर आहे. आणि त्यांनी तिथे सूचना दिलेल्या आहेत, आपण ते कोटिंग खूप दिवस कसं छान असं
त्याला जपू शकतो किंवा कसं ते वॉश करायचं आहे. आणि सुंदर अशी क्वालिटी आलेली आहे. कलर खूप मला हवा होता तसाच आलेला आहे. आणि माझ्या किचन काउंटर टॉपचं अतिशय सुंदर असा लुक ह्या 2 गोष्टींमुळे येणार आहे. त्यामुळे मला ही वस्तू फार आवडलेली आहे. यामध्ये भरपूर कलर अवेलेबल आहेत आणि 3 कंटेनरचा देखील सेट आहे. शुगर, टी आणि कॉफी. कॉफी तितकीशी मला लागत नाही, त्यामुळे मी 2 कंटेनरचा सेट इनफ मला होतो, म्हणून मी 2चा घेतलेला आहे. अगदी छान रेंजमध्ये मला हे कंटेनर मिळालेले आहेत. त्यानंतर आता आपण पाहूयात किचन ऑर्गनाइजमध्येच पुढची वस्तू आहे, ती देखील खूप सुंदर आलेली आहे. तर ह्याची क्वालिटी मला खूप आवडली. ह्याची साईज आणि ह्याचा जो आकार आहे, शेप जो आहे, तो देखील अतिशय सुंदर, म्हणजे मला जसा हवा होता तसाच आलेला आहे. ते आहेत ह्या बॉटल्स आहेत. तर ह्या बॉटल्स आपण मसाल्यासाठी किंवा आपले जे काही सुके मसाले असतात किंवा जे काही खडे मसाले असतात, हे दोन्हीही आपण ह्यामध्ये ऑर्गनाईज करू शकतो. आणि काचेची क्वालिटी खूप छान आलेली आहे आणि दोन्ही साईडनी त्याला वेगवेगळे होल्स आहेत. आपण अगदी कुकिंग करते वेळेस देखील ते टाकायचं म्हटलं तरी पण ते आपण यूज करू शकतो. आणि त्यानंतर आपल्याला स्पूननी देखील मेजरमेंट करायचं असेल तर तसं देखील आपण करू शकतो. त्याचसोबत आपल्याला डायनिंग टेबलवरती मीठ वगैरे जरी ठेवायचं असेल तर ह्याच्यामध्ये खूप सुंदर असं दिसणार आहे. तर अशी ही 12 बॉटल्सचा एक सेट मी ऑर्डर केला होता ऑनलाईन. तो देखील अतिशय सुंदर आलेला आहे आणि रेट देखील खूप सुंदर मला मिळालेले आहेत. आणि याची क्वालिटी पण खूप छान आलेली आहे. मी बऱ्याचशा गोष्टी फ्रीजमध्ये किंवा मग एकाच डब्यामध्ये घालून ठेवायचे, खडे मसाले किंवा आणखीन वेगवेगळे मसाले. तर आता तसे करणार नाही. मी वेगवेगळे मसाले लेबल लावून किचन काउंटर टॉपवर किंवा माझ्या किचनच्या एखाद्या कपाटामध्ये मी छान ऑर्गनाईज करून ठेवू शकते. त्यानंतर पुढची वस्तू आहे ती देखील खूप सुंदर आलेली आहे. जी क्वालिटी देखील खूप छान आहे आणि कमीत कमी किमतीमध्ये मला वस्तू मिळालेल्या आहेत आणि क्वालिटी वाईज खूप चांगल्या आलेल्या आहेत. तर ही आहे आपण भांडे जे धुतलेले असतात ना, ते ठेवण्यासाठीची बास्केट आहे. आपण किचन काउंटर टॉपवर बऱ्याच वेळेस भांडे, कब्बशा, ग्लास, जे काही छोटी मोठी भांडी असतात ती धुत असतो आणि एखाद्या पाळ्यात किंवा टोपल्यामध्ये पालती घालतो, मग त्यामध्ये पाणी निथळत नाही. मग ह्यासाठी ना मी ही एक बास्केट मागवली, जेणेकरून आपण त्यामध्ये भांडी पालती घातल्यानंतर पाणी खाली ड्रेन होतं आणि सिंकमध्ये ते पाणी जाऊ शकतं. असा उतार आहे त्याला, छान असा स्लोप आहे आणि भांडे लवकर सुकू शकतात. आणि छोटीशी साईज खूप छान आहे. आपल्या किचन काउंटर टॉपवरती अगदी व्यवस्थित मेंटेन करता येण्यासारखी आहे. त्यामुळे ही मला खूप छान वाटली बास्केट. आणि आपल्या किचन काउंटर टॉपचा लुक देखील ह्यामुळे छान येणार आहे. त्यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे एक आहे बाथरूम, टॉयलेट क्लीन करण्यासाठी किंवा आणखीन आपल्याला कोपरे असतात, आपल्या फरशांचे कोपरे किंवा टॉयलेट बाथरूमचे कोपरे, ते क्लीन करण्यासाठीचा ब्रश आहे. हा देखील मला वाटलं की आपल्या प्रत्येकाच्या घरात असावा म्हणून. आणि त्याची क्वालिटी छान आलेली आहे. खूप मोठी नाही किंवा खूप असं छोटी पण नाही आहे, अगदी इनफ म्हणजे होईल इतकी आलेली आहे. आणि त्याचा जो ब्रशची क्वालिटी आहे ना ती देखील, आणि त्याचा जो धरायचा दांडा आहे तो देखील स्टीलचा आहे. आणि आपण रोजच्या रोज क्लिनिंगमध्ये आपल्याला अशा गोष्टी लागतातच, त्यामुळे वाटलं मला की आपल्या घरात असावी म्हणून ही वस्तू. आणि किंमत पण फार कमी आहे, त्यामुळे मी घेतलेली आहे. आणि थोडंसं क्वालिटी छान वाटली ब्रशची आणि त्याच्या स्टीलच्या दांड्याची. आणि एखादी नवीन वस्तू जेव्हा घरात येते त्यावेळेस तो क्लिनिंग करण्याचा पण उत्साह वेगळाच असतो. त्यामुळे क्लिनिंगच्या काही वस्तू मी बऱ्याच ऑर्डर केल्या, त्यातली ही आलेली आहे. आता हळूहळू एक एक वस्तू येत आहेत, मग आपण त्याचा देखील वेगळा व्हिडिओ नक्कीच करणार आहोत. आणि ह्या ज्या वस्तू आहेत त्या मी कुठे कुठे ऑर्गनाईज करते त्याचा देखील मी अगदी प्रॉपर व्हिडिओ करणार आहे. तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझा जो व्हिडिओ अपलोड होईल त्याचं तुम्हाला पटकन नोटिफिकेशन भेटेल, कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. शेजारचं बेल आयकॉन क्लिक केलं ना की प्रत्येक व्हिडिओ आपल्या यूट्यूबमध्ये लगेच दिसतो.
सबस्क्राईब केल्यामुळे. आणि अशा ह्या सुंदर सुंदर वस्तू असतात बरं का. आपण ऑनलाईन शॉपिंग करते वेळेस दुसरी वस्तू पाहताना देखील आपल्याला एखादी नवीनच वस्तू आवडून जाते आणि मग ती मागवल्यानंतर पण अनुभव घेतल्यानंतर कळते की ती छान आलेली आहे म्हणून. त्यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे ह्याची मी बऱ्याच दिवसांपासून वाट पाहत होते. तर ह्याची क्वालिटी खूप छान आली आणि रेट वाईज थोडेसे आहेत जास्त रेट, पण ह्याची क्वालिटी आणि जो मला शेप हवा होता म्हणजे तो अगदी छान आला, प्रॉपर कलरिंग आलं. आणि नंतर त्याची जी काचेची जी जाडी आहे ना ती पण खूप छान आली. तर हे आहे आपल्या किचनमध्ये ऑर्गनाईज करण्यासाठी 2 टायर म्हणजे टू स्टेपचं एक ऑर्गनायझर आहे, जे मला ब्लॅक कलरमध्येच हवं होतं, जे अवेलेबल होत नव्हतं लवकर. व्हाईटमध्ये बरेचसे होते, पण माझं जी चिमणी आणि आजूबाजूचा जो कलर आहे तो थोडासा ब्लॅक वाईज आहे, म्हणून मला ब्लॅक कलरचं हवं होतं, ते मला मिळालं. आणि त्यानंतर त्याला फिट करण्यासाठी स्क्रू आहेत, ते पण खूप चांगल्या क्वालिटीचे आलेले आहेत. आणि त्याचं जे साईडचं जे स्टील आहे ग्रिलचं म्हणू शकतो आपण, ते देखील खूप सुंदर आलेलं आहे, फिनिशिंग खूप छान आहे. आणि हे जे आपलं डेलीचं चहा साखरेचे डब्बे किंवा सतत आपल्याला कुकिंग करताना किचनमध्ये लागणाऱ्या वस्तू ज्या आपण ट्रॉलीमध्ये नाही ठेवू शकत, त्या आपण ओपनमध्ये ठेवल्या की ते दिसायलाही छान दिसतात व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवल्यानंतर, आणि आपल्याला पटकन सापडतात. आणि त्यामुळे मी हे 2 लेयरचं ऑर्गनायझर मागवलेलं आहे. यावरती साईज आपण चूज करायची असते. ह्यापेक्षा छोटं देखील आहे आणि ह्यापेक्षा आणखीन 3 लेयरचं पण आहे, 2 लेयरचं पण आहे, 1 लेयरचं पण आहे. जशी आपली रिक्वायरमेंट असते आपल्या जागेची किंवा आपल्या किचनची, त्या पद्धतीनं आपण ऑर्डर करू शकतो. थोडंसं लहान पण आहे आणि ह्यापेक्षा थोडंसं मोठं देखील आहे. तिथे आपण जेव्हा शॉपिंग करतो तिथे आपल्याला साईज विचारली जाते ना, तेव्हा साईज चूज करायची. ह्यामध्ये व्हाईट देखील कलर अवेलेबल आहे, तो सुद्धा सुंदर दिसतो, पण मला ब्लॅक हवा होता, तो मला अगदी छान मिळालेला आहे. त्यानंतर पुढची वस्तू ती देखील आहे एक ऑर्गनायझर. हे देखील आहेत एक ऑर्गनायझर जे वॉर्डरोबला ऑर्गनाईज करता येतात आणि ह्याची क्वालिटीसुद्धा खूप ॲप्रिशिएट करण्यासारखी सुंदर आलेली आहे. आणि रेट वाईजसुद्धा खूप छान मिळालेले आहेत. हे 4चा सेट आहे, ह्यामध्ये 2चा देखील आहे, 1चा देखील आहे. आणि ग्रे कलर मला आवडला, माझ्या मुलाच्या वॉर्डरोबसाठी मागवलेत मी. तर त्याच्या बऱ्याच आजूबाजूचा फर्निचरचा कलर आणि वरच्या POPचा कलर देखील ग्रे असल्यामुळे मला हे आवडले. आणि अगदी क्वालिटी छान आली, भरपूर सामान बसू शकतं आणि वेगवेगळं सामान ठेवले की ते पटकन सापडतं पण मुलांना. आणि त्या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला वॉर्डरोबमधल्या ऑर्गनाईज एकदा करून ठेवल्या की मग व्यवस्थित टिकतात, राहतात, म्हणून हे 4चा सेट मी मागवलेला आहे. खूप सुंदर असा आलेला आहे आणि त्याचा कपडा जो आहे ना तो सुद्धा खूप सुंदर आणि ह्याचा लुक देखील खूप छान आहे. आता आपले वॉर्डरोब खूप सुंदर सुंदर असतात, पण त्यातले जे ऑर्गनायझर आपण थोडेसे कलर वाईज आणि शेप वाईज व्यवस्थित घेतले तर त्यांनी पण आपल्या वॉर्डरोबचा लुक एकदम छान येतो असं मला वाटलं. आणि त्यामुळे मी हे ग्रे कलरचे ऑर्गनायझर मागवलेले आहेत. आता लवकरच मी कसं ऑर्गनाईज करते, हे कुठे करते ऑर्गनाईज, हे देखील आपण लवकर व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. आणि सुंदर असे हे ऑर्गनायझर खूप म्हणजे आवडले मला. आणि आपल्याला नको असेल म्हणजे आपल्या त्यातलं सामान काही ठेवायचं नसेल ना, तर आपण ते फोल्ड देखील करून ठेवू शकतो, असं देखील आहे. त्यामुळे ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे जागा पण वाचू शकते आणि जेव्हा आपल्याला त्याचा उपयोग करायचा असेल त्यावेळेस आपण ते ओपन करून त्यामध्ये सामान ठेवू शकतो. अगदी साड्या वगैरे देखील छान आणि ब्लाउजेस वगैरे देखील आपण छान त्यामध्ये ऑर्गनाईज करू शकतो. आणि सुंदर असा हा व्हिडिओ आहे शॉपिंगचा. कसा वाटला तुम्हाला, कोणती वस्तू आवडली आणि कोणती वस्तू कुठे ऑर्गनाईज करायला पाहिजे हे देखील मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि ऑर्गनायझरचा लवकरच व्हिडिओ येणार आहे, काउंटरटॉप ऑर्गनायझर किंवा वॉर्डरोब ऑर्गनायझर. तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेजारची बेलघंटा देखील क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटेल, मिस होणार नाही. चला तर मग परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, नवीन शॉपिंगसोबत, नवीन रेसिपीसोबत, नवीन स्वामींच्या सेवेसोबत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.